संकेत पवार याने. बघूया दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो संकेत पवार. संकेत पवार याचा पुढचा चेंडू सुदर्शनसाठी आणि हाही निर्धाव चेंडू जातोय. सलग 2 चेंडू निर्धाव टाकले ते संकेत याने. धावसंख्येचा काय श्री गणेश अजून झालेला नाहीये. तो मल्हार स्पोर्ट जयगड संघाचा अतिशय चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल ती संकेत पवार याची. संकेत पवार याचा तिसरा चेंडू टाकण्यासाठी खेळण्यासाठी सज्ज होतो तो सुदर्शन मयेकर आणि हाही निर्धाव चेंडू, परंतु क्षेत्ररक्षका यष्टीरक्षकाकडून गचाळ क्षेत्ररक्षण झालंय. नक्कीच 2 धावा या दरम्यान धावून पूर्ण केल्यात त्या सुदर्शन आणि गौरव मडवी यांनी 22च्या स्वरूपात 2 धावा पूर्ण केल्यात आणि या 2 धावांनी संघाच्या धावसंख्येचा श्रीगणेश होतोय. धावसंख्या झाली आहे ती पहिल्या षटकाच्या 3 चेंडूंच्या समाप्तीनंतर 2 धावा. अजूनही सुदर्शन मयेकर याच्या बॅटला काही चेंडू लागताना दिसत नाहीये. एक चांगल्या प्रतीची गोलंदाजी करतोय तो संकेत पवार. संकेत पवारचा पुढचा चेंडू सुदर्शनसाठी आणि हा चांगला तटवलेला चेंडू. बघूया सीमापार जातो का ते आणि सीमापार जातोय 6 धावांसाठी आणि या सामन्यातील पहिला षटकार मारलाय तो सुदर्शन मयेकर याने. अजूनपर्यंत जखडून ठेवलं होतं ते सुदर्शनला, परंतु चौथ्या चेंडूवर मात्र षटकार घेतात आपले इरादे स्पष्ट केलेत ते सुदर्शन मयेकर. धावसंख्येत वाढवते. धावसंख्या झाली आहे ती 8 बिनबाद 8. पहिल्या षटकातील 4 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. धावसंख्या झाली आहे ती 8. संकेत याचा 5वा चेंडू खेळण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज होतोय तो सुदर्शन मयेकर. बघूया या चेंडूवर काय घडतंय आणि हाही चांगला तटवला लेग साईडला चेंडू. बघूया किती धावा मिळत आहेत आणि नक्कीच 1 धाव समाधान मानावं लागतंय ते सुदर्शन याला. या एका धावेने धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या झाली आहे ती 9. आत्ता मात्र स्ट्राईक चेंज झाली आहे. स्ट्राईकला आलाय तो गौरव मडवी, मॅन फ्रॉम मुरुगवाडा आणि संकेतच्या शेवटच्या पहिल्या षटकातील शेवटच्या चेंडूंचा सामना करेल तो गौरव मडवी आणि हाही चांगला तटवलेला चेंडू. बघूया झेल घेण्याची संधी आहे आणि सुंदर झेल पकडलाय तो क्षेत्ररक्षकाकडून. पहिला धक्का बसतोय तो मल्हार स्पोर्ट जयगड संघाला. पहिल्या ओव्हरच्या 6व्या चेंडूवर यश प्राप्त केलंय ते संकेत पवार याने. धावसंख्या झाली आहे ती 1 गडी बाद 9. या इनिंगसाठी 5 षटकं आणि 25 मिनिटांचा वेळ आपल्याला मिळणार आहे. याची कृपया दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. बघूया गौरवची जागा घेण्यासाठी कोणाला आहे. सूरज चव्हाण आणि दुसरं षटक घेऊन येतोय तो प्रणय मुरकर. प्रणयचा पहिला चेंडू सुदर्शनसाठी हा आणि चांगला तटवलेला चेंडू आहे. बघूया झेल घेण्याची संधी आहे. झेल घेतो का तो आणि सुंदर झेल पकडलाय आणि दुसरा धक्का बसतोय तो सुदर्शनच्या स्वरूपात जय मल्हार स्पोर्ट्स जयगड संघाला. धावसंख्या स्थिरावते. धावसंख्येत 2 गडी बाद 9.
एक महत्वाचा फलंदाज बाद करण्यात यश मिळवलं ते महारावणात करबोडे संघानं अतिशय सुंदर झेल पकडला होता तो संकेत पवार याने पहिल्या चेंडूवर यश मिळवलं ते प्रणय मुरकरने संघाची धावसंख्या स्थिर आहे आणि विकेट मात्र अजून एक पडते ती म्हटल्यावर 2 गडी बाद 9 धावा. सुदर्शनची जागा घेण्यासाठी आलाय तो नवीन फलंदाज नरेश गोवळकर आणि पहिल्या चेंडूवर एक महत्वाचा गडी बाद केलाय तो शुभम प्रणय मुरकरने. प्रणयचा पुढचा चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय तो नरेश गोवळकर. धावसंख्या स्थिर आहे. धावसंख्या झाली आहे ती 2 गडी बाद 9. प्रणय याचा दुसरा चेंडू नरेश साठी आणि हा मात्र निर्धाव चेंडू जातोय. अतिशय चांगल्या प्रकारची गोलंदाजी येते प्रणय मुरकर याच्याकडून. धावसंख्या स्थिरावली आहे. धावसंख्या झाली आहे ती 2 गड्यांच्या मोबदल्यात 9 धावा. दुसरं षटक प्रगतीपथावर आहे. तिसरा चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय तो प्रणय मुरकर. सामना करेल तो नरेश गोवळकर आणि हा मात्र स्वैर चेंडू पंचांनी वाईडची खूण केली आहे. एका धावेने धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली आहे ती 10. 2 गड्यांच्या मोबदल्यात 10 धावा जमा झाल्या आहेत त्या मल्हार स्पोर्ट्स जयगड संघाच्या. प्रणयचा पुढचा चेंडू आणि सुंदर लेग साईडला तटवला चेंडू. बघूया किती धावा मिळत आहेत आणि नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एका धावेवर समाधान मानावं लागलं ते मल्हार स्पोर्ट्स जयगड संघाला. धावसंख्या आकार घेते. धावसंख्या झाली आहे ती 2 गडी बाद 11. आता मात्र स्ट्राईकला येतोय तो सूरज चव्हाण. प्रणय मुरकर एक चांगली अशी गोलंदाजी करतोय. फलंदाजांना जखडून ठेवण्यात यश मिळवलंय. पहिल्या चेंडूवर सुदर्शन सारखा एक महत्वाचा फलंदाज बाद केलाय. 3 चेंडू अजूनपर्यंत प्रणयने फेकलेत आणि 3 चेंडूंमध्ये एक महत्वाचा फलंदाज पहिल्या चेंडूवर बाद केला तो सुदर्शन मयेकर. बघूया सूरज साठी चौथा चेंडू टाकतोय तो प्रणय मुरकर. धावसंख्या स्थिरावली आहे. धावसंख्या झाली ती 2 गड्यांच्या मोबदल्यात 11 धावा. प्रणयाचा पुढचा चेंडू सूरज चव्हाण साठी आणि चांगला तटवलाय चेंडू. चेंडू आता मात्र जातोय 6 धावांसाठी. खणखणीत षटकार ठोकलाय प्रणयच्या चौथ्या चेंडूवर. सूरज याने आपले इरादे स्पष्ट केलेत. या 6 धावांनी धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली आहे ती 2 गडी बाद 17. दुसऱ्या षटकातील 4 चेंडूंच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे ती 2 गडी बाद 17. अतिशय खणखणीत षटकार ठोकलाय तो प्रणय याच्या गोलंदाजीवर सूरज याने. बघूया प्रणय याचा पुढचा चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय तो सूरज आणि हाही चांगला तटवलेला चेंडू आहे. बघूया झेल घेण्याची संधी आहे आणि हा षटकार ची खूण केली जाते पंचांकडून. दगड न हॅलो 23 झालेत धावसंख्या. चांगला तटावे ऑफसाईडला चेंडू. सूरज याने एक धावसंख्येवर समाधान मानावं लागतं. एका धावेने धावसंख्या झाली आहे ती 2 गड्यांच्या मोबदल्यात 24. दोन षटकांच्या समाप्तीनंतर
मल्हार स्पोर्ट जयगड संघाची धावसंख्या झाली ती 2 गडी बाद 24. दोन खणखणीत षटकार ठोकले होते ते सूरज आणि प्रणयच्या गोलंदाजीवर आणि चांगला हल्ला चढवला होता या षटकामध्ये. सूरजाने अशीच काहीतरी फलंदाजी उर्वरित षटकांमध्ये करावी लागणार आहे ती. महारवळनाथ करबुडे संघाकडून तिसरं षटक घेऊन येतोय तो निखिल सारंग. हा एक चांगला गोलंदाज आहे निखिल सारंग. त्याचा सामना करेल तो डावखुर असा फलंदाज सूरज चव्हाण. दोन खणखणीत षटकार ठोकून आपले इरादे स्पष्ट करतोय तो सूरज. निखिल याचा पहिला चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय तो सूरज. निखिल याचा पहिला चेंडू सूरजसाठी आणि हाही चांगला तटवलाय चेंडू. बघूया झेल घेण्याची संधी आहे, झेल घेतो का तो, परंतु झेल काय घेता आला नाहीये. परंतु 2 धावा या दरम्यान धावून पूर्ण केल्या त्या सूरज आणि नरेशच्या माध्यमातून. या 2 धावांनी धावसंख्या वाढते, धावसंख्या झाली आहे ती 2 गड्यांच्या मोबदल्यात 26. पहिल्या चेंडूवर 2 धावा धावून पूर्ण केल्यात. एक चांगला फटका खेळला होता तो सूरज याने. अतिशय धडाकेबाज असा फलंदाज सूरज. निखिल याचा पुढचा चेंडू सूरजसाठी आणि हाही चांगला तटवलाय चेंडू, परंतु झेल एक उत्कृष्ट असा झेल पकडलाय सूरजचा आणि सूरज इथे बाद होतो. एक मोठा धक्का पुन्हा एकदा बसतोय तो मल्हार स्पोर्ट जयगड संघाला आणि चांगलं यश प्राप्त करून देतोय तो निखिल सारंग. आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण म्हणायला लागेल, एक चांगला झेल पकडला या क्षेत्ररक्षकाने. तिसरा धक्का बसतोय तो मल्हार स्पोर्ट जयगड संघाला. धावसंख्या स्थिरावते, धावसंख्या झाली ती 3 गड्यांच्या मोबदल्यात 26 धावा. हॅलो, सूरज याची जागा घेण्यासाठी जातोय तो नवीन फलंदाज अनिकेत हळदणकर. निखिल याने दुसऱ्या चेंडूवर यश प्राप्त करून दिलंय. सूरज सारखा मोठा फलंदाज इथे बाद केलाय. बघूया त्याची जागा घेणारा फलंदाज आहे तो अनिकेत हळदणकर. बघूया कशी फलंदाजी करतो आणि जास्तीत जास्त धावा करून देतो का ते आपल्या संघाला. संकेत पवार क्षेत्ररक्षण सजवताना. 25 मिनिटाचा कालावधी या इनिंगसाठी आहे. दोन्ही संघांनी लक्षात घ्यायचंय 5 षटक आणि 25 मिनिटं याची नोंद घ्यायची आहे संघनायकांनी. निखिल याचा पुढचा चेंडू अनिकेत हळदणकर साठी आणि हा चांगला चेंडू लेग पाईच्या स्वरूपात. एक धाव नक्कीच मिळेल ती मल्हार स्पोर्ट जयगड संघाला. या एका धावेने धावसंख्या झाली आहे ती 27. 3 गड्यांच्या मोबदल्यात 27 धावा पूर्ण झाल्या आहेत. या षटकातील 3 चेंडू निखिल याने फेकलेत. त्यातील दुसऱ्या चेंडूवर एक महत्वाचा असा सूरज सारखा फलंदाज बाद केलाय आणि चौथा चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय तो आता निखिल सारंग. सामना करेल तो नरेश गोवळकर. निखिलचा पुढचा चेंडू नरेश साठी आणि हा चेंडू ऑफ साईडला तटवलाय. बघूया किती धावा मिळत आहेत. नक्कीच एक धाव तर नक्कीच मिळेल आणि एक धाव पूर्ण केली आहे ती अनिकेत आणि नरेश याने. या एका धावेने धावसंख्या वाढते, धावसंख्या झाली आहे ती 3 गड्यांच्या मोबदल्यात 28. अजून 2 चेंडू या षटकातील बाकी आहेत निखिल याचा पुढचा चेंडू अनिकेत साठी आणि हाही चांगला तटवलाय चेंडू आणि एक धाव या दरम्यान पूर्ण केली आहे. धावसंख्या झाली आहे ती 29. 3 गड्यांच्या मोबदल्यात 29. निखिल याचा एक सुंदर षटक म्हणावं लागेल. अतिशय जकडून ठेवलंय दोन्ही फलंदाजांना. सूरज सारखा एक महत्वाचा फलंदाज मात्र त्याने दुसऱ्या चेंडूवर बाद केले. त्यानंतर मात्र एक मोठे फटके खेळण्याची संधी या दोन्ही फलंदाजांना त्याने दिलेली नाहीये. अजूनही या षटकातील एक चेंडूचा खेळ बाकी आहे. सामना करेल तो नरेश. धावसंख्या झाली आहे ती 3 गड्यांच्या मोबदल्यात 29.
निखिल याचा अंतिम चेंडू नरेशसाठी आणि ऑफ साईडला चांगला तटवलाय. एक धाव तर नक्कीच मिळणार आहे. या एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली ती 30. 3 षटकांच्या समाप्तीनंतर मल्हार स्पोर्ट जयगड संघाची धावसंख्या झाली ती 3 गड्यांच्या मधल्या 30 धावा. सुदर्शन मयेकर आणि सूरज सारखे एक धडाकेबाज फलंदाज इथे मात्र तंबूत परतले आहेत आणि आता जबाबदारी आहे ती अनिकेत आणि नरेश या दोन फलंदाजांवर जास्तीत जास्त धावा करून एक धावसंख्या उभारायची आहे. महारावळनाथ करबुडे संघाकडून चौथं षटक कोण घेऊन येतोय? सूरज पाचकुडवे. महारावळनाथ संघाकडून चौथं षटक घेऊन येतोय तो सूरज पाचकुडवे. सामना करेल नरेश गोवळकर. धावसंख्या झाली आहे ती 3 षटकांच्या समाप्तीनंतर 3 गडी बाद 30. सूरज पाचकुडवे. सूरज याचा पहिला चेंडू नरेश साठी आणि हा स्वैर चेंडू पंचांनी डिक्लेअर केलाय. वाईड चेंडू डिक्लेअर केला. या एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली ती 31. 3 षटकांच्या समाप्तीनंतर 3 गडी बाद 31. सूरज याचा पुढचा चेंडू नरेश साठी आणि चांगला लेग साईडला टटवलाय चेंडू. बघूया किती धावा मिळत आहेत. आणि चांगलं क्षेत्ररक्षण झालंय. एक धाव तर नक्कीच मिळाली आहे. या एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली आहे ती 32. 3 गड्यांच्या मोबदल्यात 32. सूरज याने पहिला चेंडू वाईट टाकला होता. हा चेंडू मात्र तटवलाय तो लेग साईडने. एक चेंडू झाला या षटकाचा. अजूनही 5 चेंडू शिल्लक आहेत. बघूया किती धावा जमवल्या जात आहेत त्या सूरज याच्या गोलंदाजीवर. अनिकेत आणि नरेश यांच्याकडून. अनिकेत आता स्ट्राईकला येत आहे. नॉन स्ट्राईकला उभा आहे तो नरेश. सूरज याचा पुढचा चेंडू अनिकेतसाठी आणि चांगला ऑफ साईडला तटवलाय चेंडू. किती धावा मिळतात बघूया. आणि सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ते इथे. नक्कीच एक धाव वाचवली आहे ती या क्षेत्ररक्षकाने आणि एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली ती 3 गड्यांच्या मध्यात 33. चांगली अशी गोलंदाजी केली आहे. पहिला चेंडू वाईट टाकला होता पण त्यानंतरच्या दोन्ही चेंडूंवर एक एक धाव देऊन चांगलंसं जखडून ठेवलं इथे फलंदाजांना सूरज पाचकुडवे याने. आता मात्र सामना करेल तो नरेश आणि हा चांगला लेग साईडला मारला चेंडू. चेंडू जातोय सीमापार 6 धावांसाठी. या 6 धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली आहे ती 39. 3 गडी बाद 39. हॅलो. तिसऱ्या चेंडूवर खणखणीत षटकार ठोकला तो नरेश. चौथा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतो तो सूरज आणि हाही चांगला तटवलाय चेंडू. आणि चेंडू सीमा पार होतोय 4 धावांसाठी. धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली ती 3 गड्यांच्या मूल्यात 43. अतिशय 2 पहिले चेंडू चांगले टाकले होते सूरज यांनी. मग नंतरच्या 2 चेंडूमध्ये एक षटकार आणि चौकार घेतलाय तो नरेश याने. अजूनही 2 चेंडू या षटकातील बाकी आहे आणि हा मात्र चांगला चेंडू परंतु मिस फील्ड होते तिथे. दरम्यान एक धाव पूर्ण केली जाते ते अनिकेत आणि नरेश यांच्या दरम्यान. या एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली आहे ती 3 गड्यांच्या मोबदल्यात 44 धावा. अजूनही एक चेंडू या षटकातील बाकी आहे. बघूया अनिकेत कशी फलंदाजी करतो या चेंडूवर. आणि हा ऑफ साईडला तटवलेला आहे. बघूया किती धाव. एक धाव तर नक्कीच मिळणार आहे. एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली आहे ती 45. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे ती 3 गडी बाद 45. नरेश इथे चौकार षटकार मारून आपले इरादे स्पष्ट करतोय. यापुढील होणारा सामना आहे. हॅलो. थँक्यू. यापुढील होणारा सामना आहे तो RS स्पोर्ट्स विरुद्ध भूषण 11.
दोन्ही संघाच्या संघनायकांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. आर एस स्पोर्ट्स आणि भूषण 11 दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती आहे कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. हॅलो. या इनिंग्स मधील अंतिम षटक घेऊन येतोय तो विजय शिंदे. सामना करेल तो अनिकेत हळदणकर. विजय याचा पहिला चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय तो अनिकेत. चांगला प्रकार पहिला चेंडू निर्धाव टाकलाय तो विजय याने. धावसंख्या स्थिरावते. धावसंख्या झाली होती 3 गड्यांच्या बदल्यात 45. अंतिम षटकातील दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय विजय. खेळण्यासाठी सज्ज होतोय तो अनिकेत. बघूया कसा सामना करतोय. आणि हा चांगला लेग साईडला टटवलाय चेंडू. चेंडू जातोय 4 धावांसाठी. 4 धावांनी धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली ती 49. पहिला चेंडू निर्धाव टाकला होता विजय याने, पण दुसरा एक आखूट टप्प्याच्या चेंडूवर चांगला खणखणीत चौकार खेचलाय तो अनिकेत याने. धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली ती 3 गड्यांच्या मध्यात 49. विजय याचा तिसरा चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय तो अनिकेत. धावसंख्या झाली ती 49. 3 गड्यांच्या मध्यात 49. विजय याचा पुढचा चेंडू अनिकेत साठी. एकोणपन्नास धावसंख्या झाली आहे 4 विकेटच्या मोबदल्यात. नवीन फलंदाज दाखल झालाय तो दीक्षांत जाधव. अजूनही 3 चेंडू या अंतिम षटकातील खेळवणं बाकी आहे. सुंदर अशी फलंदाजी करून नॉन स्ट्राईकला उभा आहे तो नरेश गोवळकर. आणि दीक्षांत आता स्ट्राईकला उभा बॅटिंग करतोय. विजय याचा पुढचा चेंडू दीक्षांत साठी. आणि चांगला ऑफसाईडला तटवलाय चेंडू. एक धाव नक्कीच मिळणार आहे. धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली ती 50. स्वैर चेंडू वाईट चेंडू घोषित केलाय तो पंचांनी. या वाईट एक धाव नक्कीच मिळणार आहे ती मल्हार स्पोर्ट्स संघाला. धावसंख्या झाली आहे ती 51. 4 गड्यांच्या मोबदल्यात 51. अजूनही 2 चेंडू शिल्लक. आणि हा मात्र सुंदर तटवलेला चेंडू. षटकार 6 धावांसाठी. नरेश
एक चेंडूंचा खेळ बाकी आहे. सामना करेल तो नरेश आणि हा मात्र स्वैर चेंडू वाईट चेंडू डिक्लेअर केलाय तो पंचांनी. नक्कीच एक धाव मिळणार आहे. या एका धावेने धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या झाली आहे ती 4 गड्यांच्या मला 58. अजूनही एक चेंडूंचा खेळ बाकी आहे या इनिंग्स मधला. विजयी याचा पुढचा चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय तो नरेश. 2 षटकार आणि एका चौकाराने बॅटिंग करतोय तो नरेश आणि हाही चांगला तटवलेला चेंडू. चेंडू जातोय सीमापार 6 धावांसाठी आणि अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी म्हणावी लागेल ती नरेश गोवळकर याची. 3 षटकार आणि एका चौकाराने धावसंख्या वैयक्तिक धावसंख्येवर खेळतोय तो. 10 बॉल 27 धावा काढल्यात आपल्या संघासाठी आणि एकूण संघाची धावसंख्या झाली आहे ती 4 गड्यांच्या बदल्यात 64. 65 धावांचं आव्हान ठेवलंय ते 5 षटकांमध्ये महारावणात करबुडे संघासमोर.